चला आता वर्धन तर ऑलरेडी तुला अप्रोच झाला होता किंवा तुम्ही दोघं कॉन्टॅक्टमध्ये होता म्हणून तो एक ऑफकोर्स तो कास्टमध्ये असणारच, पण शेफाली असेल नंतर प्राजक्ता असेल, कास्टिंग कशी ठरली ह्या रोलसाठी ही काम करणार किंवा एकंदर कास्टिंगची काय प्रोसिजर होती, कास्टिंग कशी झाली? तर झालं असं की हिचा तर हिला माहिती होतं की मी गोव्यात आहे आणि झालं असं की मी ॲक्च्युली एक वर्कशॉप ऑर्गनाईज करणार होते आणि तो काही कारणामुळे पोस्टपोन झाला आणि त्या वर्कशॉपमध्ये हिने एंट्री टाकलेली शेफालीने. तर ती सहज मला विचारलं की तू यंदा काही करतेस का, आणि मी तिला म्हटलं की करते आहे पण थांब म्हटलं मी तुला सांगते काय ते, मला थोडं फिगर आउट करू दे काय काय ते. आणि जेव्हा मी फादर वाचली आणि म्हटलं काही काही पात्र अशी डोळ्यासमोर येऊन जातात, तसं माझ्या डोळ्यासमोर आलं आणि मी हिला लगेच मेसेज केला, ही आणि प्राजक्ता. कारण ह्या दोन मुली ज्या होत्या त्या माझ्या डोळ्यासमोर येत होत्या. कारण मी ऑलरेडी वर्धन मला म्हणत होता की तू स्वतः रोल कर. मी म्हटलं नाही, कारण म्हटलं जेव्हा मी डिरेक्शनमध्ये जाते तेव्हा मी फुल्ली डिरेक्शनमध्येच असते. मी म्हटलं एक पाय इथे एक पाय नाही तसं मी नाही करू शकत म्हटलं. बिकॉज आफ्टर कम्प्लिटिंग माय NSD आय गॉट टू नो द इम्पॉर्टन्स ऑफ डुईंग वन थिंग ॲट अ टाईम. कारण डेफिनेटली पुढे जाऊन कदाचित माझ्याकडे इतकं नॉलेज असेल की मी दोन्ही करू शकते, बट आय वूड नॉट चूज टू डू दॅट. कारण हो सध्याच्या स्थितीला, कारण इट्स अ वास्ट थिंग. डिरेक्शन ही अशी गोष्ट आहे की तुमचं डोकं भयंकर कुठे चालत असतं. तर द लेवल ऑफ पेशन्स यू नीड इज म्हणजे खूप भयंकर पेशन्स लागतं त्यासाठी. तर मी वर्धनला आधीच म्हटलं की दॅट वी विल आय नीड प्रॉपर कास्टिंग ज्यांना मी डिरेक्ट करेन, मी त्याला सांगितलं सर. सो शेफालीला मी कन्फर्म केलं. देन आय स्पोक टू प्राजक्ता अवेलेबल नव्हती गोव्यात. मग तिचे डेट्स तिला मी तुरंत स्क्रिप्ट पाठवली. मग 2 दिवसात तिने परत रिप्लाय केला. मी तिला विचारलं की तू आहेस का अवेलेबल. देन शी सेड की येस आय शी लाईक द स्क्रिप्ट अँड देन शी सेड लाईक आय वूड लाईक टू बी द पार्ट ऑफ द प्रोजेक्ट. आणि देन वर्धन होताच अँड देन शशी वॉज ऑल्सो इन कनेक्ट विथ मी बिकॉज ऑफ दॅट वर्कशॉप. तर मी डिरेक्टली शशीला म्हटलं की इन हो अँड देन दॅट्स हाऊ द टीम वॉज फॉर्म. वर्धन कुठल्या रोलसाठी तुम्हाला विचारत होता की तो रोल तुम्ही करा? नाही, वर्धनला मी आधीच मला ॲनीचा पात्र ॲनी जी मुलगी असते त्याच्या कॅरेक्टरसाठी तो मला म्हणालेला की तू ॲनीचा पात्र कर. पण मी म्हटलं की जर आम्हाला ॲक्टर मिळतच नाही तरी मी ॲनी नाही करणार. मी केलं तर मी लॉरा करणार पण ॲनी मी अजिबात नाही करणार. काय कारण? बिकॉज it's a character with a different complex element and then later on I understood that जेव्हा मी इनिशियली म्हटलं की लॉरा करू शकते, देन आय रिअलाइज की मी लॉरा पण करू शकले नसते. बिकॉज बोथ दिस कॅरेक्टर अल्टिमेटली इन द प्रोसेस, डेफिनेटली स्क्रिप्ट वाचताना ते वाटत नाही की काय कॉम्प्लेक्सिटी आहे नाटकाची पात्रांची, पण मला असं वाटायला लागलं की मी दोन्ही कॅरेक्टर म्हणजे जमले नसते मला डिरेक्शन करता करणं. कारण ते स्विच होणं खूप डिफिकल्ट असतं. अँड सिन्स इट इज ॲक्टर्स इज अ व्हेरी इंटरनल प्रोसेस, डिरेक्टर्स इज अ व्हेरी एक्सटर्नल प्रोसेस. सो डिरेक्टर जेव्हा बघतो काय काय गोष्टी इट्स ऑलवेज फ्रॉम आउटसाईड, म्हणून ॲक्टर कधी कधी असा फ्रस्ट्रेट होतो की अरे मला नको, माझं आतून चाललं आहे काहीतरी, मी कॅरेक्टरसोबत जवळ पोचलं आहे आणि तू कशाला मला थांबवलं, असं जेव्हा ॲक्टरचं होतं तेव्हा समजायचं की ॲक्टर आता मुरला आहे त्या गोष्टीत आणि त्याला तोडणं गरजेचं आहे. कारण ती जी रिहर्सलची प्रोसेस असते त्यात टोटली तो कॅरेक्टरमध्ये घुसणं पण प्रॉब्लेम असतो. सो असं पण व्हायचं आणि मला ते करणं अजिबात शक्य नव्हतं. सो दॅट्स वाय आय चोज की येस दिस विल बी माय टीम अँड देन आय स्टार्टेड वर्किंग विथ